नमस्कार मित्रांनो, OMT इन्फॉर्मेशन टेक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर वायसीमबद्दल ऑनलाईन एक्झामबद्दल एक न्यू अपडेट आहे। तुम्ही जर कॉपी करत असाल तर तुमच्यावर जे आहे फौजदारी गुन्हा दाखल होत आहे। तर तुम्ही जे ऑनलाईन एक्झाम देताना जे आहे तुम्ही जर कॉपी केली तर तुमच्यावर जे फौजदारी गुन्हा जे आहे दाखल होत आहे। तर बरेचसे स्टुडंट जे आहे ऑनलाईन एक्झाम देताना जे आहे तर जे आहे कॉपी करत आहे तर त्यांच्यावर जे कारवाई होणार आहे। तर याची सर्वांनी जे नोंद घ्यायची आहे। त्यानंतर वायसीमबद्दल एक न्यू अपडेट आहे। तर बरेचसे मुलांचे जे काही एक्झाम आहे ते जे आहे एक्झाम देताना जे आहे त्यांचा जो पेपर आहे तो मिस झालेला आहे। तर बरेचसे मुलं जे एक्झाम देता वेळेस जे आहे ॲब्सेंट होते। तर तुम्ही जे आहे पुन्हा जे एक्झाम देऊ शकता। तर एक न्यू अपडेट आहे। तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्यानंतर 8/23 जे आहे तर 2022 या परीक्षेचे जे काही अनुपस्थित विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी जे आहे आज आणि उद्या जे आहे तुम्ही ऑनलाईन एक्झाम जे आहे देऊ शकता। तुम्हाला कोणतेही फॉर्म भरण्याची गरज नाही। तर यावरती तुम्ही पोर्टलवरती तुम्ही जसे आलात तर तुम्हाला इथं एक लिंक मिळेल। त्यावरती तुम्ही डाउनलोड करून जे आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्ही बघू शकता। त्यानंतर एक्झाम कशाप्रकारे द्यायची आहे तर यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे। त्यानंतर हॉल तिकीट कशाप्रकारे डाउनलोड करायचे आहे, कारण नंबर प्रॉब्लेम येत असेल किंवा वेब कॅमेरा कॅम करत नसेल तर यावरती मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे। त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्यानंतर ऑनलाईन एक्झाम कशाप्रकारे द्यायची आहे त्यावरतीसुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे। त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्यानंतर महत्त्वाची जी काही सूचना आहे विद्यार्थ्यांना जे आहे तर तुम्ही जे आहे तुमची जे काही एक्झाम बाकी राहिलेली असेल तर ऑनलाईन एक्झाम जे आहे तुम्ही देऊ शकता। त्यानंतर प्रोग्राम कोड कशाप्रकारे निवडायचा आहे यावरतीसुद्धा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे। त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्यानंतर ही काही 2022 जे काही शेड्यूल आहे ते अशा प्रकारे जे आहे तुमची एक्झाम होणार आहे। तर तुमची जर एक्झाम मिस झालेली असेल तर तुम्ही एक्झाम द्यायची आहे। तर एक्झाम देताना कोणती चूक करायची नाही आहे। तर बरेचसे स्टुडंट जे आहे ऑनलाईन एक्झाम देताना जे कॉपी करत आहे तर त्यांच्यावर जे आहे गुन्हा दाखल होत आहे। तर तुम्ही जे आहे ऑनलाईन एक्झाम देताना जे कॉपी करायची नाही आहे। त्यानंतर जे आहे ऑनलाईन एक्झाम कशाप्रकारे द्यायची आहे, त्यानंतर एक PDF आहे तर मी ते PDF जे आहे तुम्हाला दाखवतो। त्या PDFमध्ये तुम्हाला A to Z इन्फॉर्मेशन मिळणार आहे। तर ती PDF तुम्हाला कुठून मिळणार आहे ते आपल्याला शेवटला सांगणारच आहे। त्यानंतर परीक्षेबद्दल जे काही आवश्यक सूचना आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल। त्यानंतर तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता ऑनलाईन परीक्षेसंबंधित जे आहे विद्यार्थ्यांना आवश्यक सूचना। तर इथून तुम्ही जे आहे A to Z इन्फॉर्मेशन तुम्हाला लॉग इन कशाप्रकारे करायचं आहे, लिंक तुम्हाला कशाप्रकारे ओपन करायची आहे, वेब कॅमेरा कशाप्रकारे काम करत नसेल तर काय करायचं आहे, प्रोग्राम कोड कशाप्रकारे निवडायचा आहे, कोणती चुका जे आहे तुम्ही ऑनलाईन एक्झाम देताना करू नये ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे। त्यानंतर तुम्ही जर ऑनलाईन एक्झाम चिटिंग जर करत असाल तर तुम्हाला जे आहे तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते किंवा तुमची जी एक्झाम आहे ती तिथं एंड होऊ शकते। त्याबद्दलसुद्धा तुम्हाला यामध्ये सविस्तर माहिती मिळणार आहे। त्यानंतर क्वेश्चन कशाप्रकारे सिलेक्ट करायचे आहे, तर A to Z इन्फॉर्मेशन तुम्हाला या PDFमध्ये मिळणार आहे। ही PDF तुम्हाला आपला माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर सेव्ह करून मला व्हॉट्सअपला हाय सेंड करायचा आहे। तर ही PDF जी आहे तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्हाला मिळून जाईल। तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील। तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट आणि तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका। थँक्यू।